हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मसाला पापड। मसाला पापड तयार करण्यासाठी बारीक चिरलेला एक टोमॅटो, बारीक चिरलेला एक कांदा, थोडी कोथिंबीर, बारीक चिरलेली काकडी, शेव, मिरची पावडर आणि चाट मसाला। सुरुवातीला आपण कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया। पापडला दोन्ही बाजूनी तेलाने ब्रश करून घेऊ। तेल लावूया दोन्ही साइडने। दोन्ही बाजूनी तेल लावून झाले। आता दोन्ही साइडनी पापड भाजून घेऊया। जेवताना सुरुवातीला स्टार्टर म्हणून पापड मसाला खाल्ला जातो। 2 मिनिटांमध्ये पापड मसाला तयार होतो। मी इथे लिज्जत पापड घेतलाय। हे बघा, दोन्ही साइडनी पापड भाजून झालाय। आता याला बाजूला काढूया। पापड बाजूला काढलाय। आता यावर आपण थोडासा मिरची पावडर टाकूया, थोडासा चाट मसाला टाकूया। आता यावर थोडासा कांदा, थोडा टोमॅटो, थोडी काकडी, थोडी त्यावर शेव, थोडी कोथिंबीर आणि थोडासा परत त्यावर थोडासा चाट मसाला आणि थोडीशी मिरची पावडर टाकूया। हा बघा, आपला मसाला पापड तयार झालाय।